मी वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण उपवासाचे उत्तप्पे कसे करायचे ते बघणार आहोत। तर तुम्ही बघू शकता अगदी पोटभरीचा नाश्ता होतो आणि कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही। तर आपण उपवासाला बऱ्याचदा खिचडी वगैरे करतो आणि खायचा कंटाळा येतो किंवा पोटात दुखणे, पचायला जड, तर त्यापेक्षा तुम्ही असं हेल्दी असं उपवासाचा उत्तप्पा करून खाल्ला तर खूप असं हेल्दी आहे। तर आता इथे मी वरई घेतलेली आहे। तर वरई आपल्याला इथे 2 वाट्या घ्यायची आहेत। तर मी 2 वाट्या इथे वरई काढून घेत आहे आणि ती निवडून चाळून अशा पद्धतीने मी 2 वाट्या वरई घेतलेली आहे। भगर, तर याला भगरही बोलली जाते, आणि तसेच 2 वाट्या वरई आणि 1 वाटी मी साबुदाणा घेणार आहे। तर साबुदाणा अगदी आपल्याला 1 वाटी सपाट घ्यायची आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाण आहे। कुठलंही असं करताना तुटणार नाही किंवा चिकटणार नाही तव्याला। तर अशा पद्धतीने आहे आणि हे आपल्याला स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवायचं आहे। तर मी आता हे स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेते आहे आणि धुवून घेतल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये चांगलं पाणी घालून एक 7 ते 8 तासांसाठी आपल्याला भिजू द्यायचं आहे। तर आता इथे मी 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे वरई आणि त्यामध्ये मी आता चांगलं पाणी फायनली ॲड करत आहे आणि जेवढे आपल्याला वरई आणि साबुदाणा घेतला आहे त्याच्यापेक्षा थोडंसं वरती आपल्याला ठेवायचं आहे पाणी। अशा पद्धतीने बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, आणि हे 7 ते 8 तासांसाठी भिजू द्यायचं आहे। तर यावर मी एक झाकण ठेवलं आहे आणि आता हे मी 7 ते 8 तासांसाठी भिजू देणार आहे। तर आता 7 ते 8 तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता हे बघा, तर खूप छान असे भिजलेले आहेत वरई साबुदाणा। तर आपण यामधील जे थोडंसं वरचं पाणी ते काढून टाकायचं आहे आणि थोडंसंच काढायचं आहे आणि त्यानंतर आपण मिक्सर जारमध्ये थोडं घेऊन आपण ग्राइंड करायचं आहे। त्यामध्येच मी आता हिरवी मिरची घालत आहे। हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। त्यामध्ये मी थोडंसं जिरं, उपवासाला चालतं म्हणून थोडं जिरं टाकलं। यामध्ये तुम्ही अजूनही काही ॲड करू शकता, म्हणजे आलं वगैरे तुम्हाला टाकायचं असेल तर, कारण उपवासाला लसूण वगैरे चालत नाही, त्यामुळे तुम्ही आलं वगैरे थोडंसं टाकू शकता किसून। तर आता हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने ठेवायची आहे बघा। जर तुम्हाला आप्पे वगैरे करायचे असेल तर थोडंसं पाणी कमी घालायचं आणि तुम्ही असं दाटसर घट्ट असं ठेवू शकता फर्मेट व्हायला। आता यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मी थोडंसं आता इथे 2 चमचे दही टाकत आहे। तर फ्रेश दही घ्यायचं आहे आपल्याला, तुम्ही अर्धी वाटी किंवा 2 चमचे टाकू शकता। तर इथे मी 2 चमचे फ्रेश दही टाकलेलं आहे आणि एक 10 ते 12 मिनटासाठी मी पुन्हा साईडला ठेवणार आहे फर्मेट व्हायला। तर आता हे व्यवस्थित आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता हे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय। आता एक तर मी 10 ते 12 मिनटासाठी मी फर्मेट व्हायला ठेवलं होतं। आता एक 10-12 मिनटं झाले, वेळ नसेल तर तुम्ही 5-7 मिनटं ठेवलं तरी चालेल। आता हे फर्मेट झालेलं आहे आणि आता आपण कशा पद्धतीने करायचे, तर मी इथे पॅन ठेवलेला आहे, डोसा पॅन, आणि त्यावर थोडंसं मी तेल टाकून घेते। आता इथे मी उत्तप्पा बनवत आहे म्हणून थोडंसं मी जाडसर बनवते। जर तुम्हाला पेपर डोसा बनवायचा असेल तर अजून तुम्ही पातळ याची कन्सिस्टन्सी ठेवायची आणि एकच लेयर द्यायची आहे, म्हणजे तो पेपर डोसा तयार होतो। आता इथे मी उत्तप्पा तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं जाडसर बनवत आहे। उत्तप्पा हा थोडा जाडसरच असतो, आपण हॉटेलमध्ये वगैरे खातो बघतो तर मग थोडा जाडसरच असतो। तर आता इथे मी व्यवस्थित असं सगळीकडनं पसरवून घेतलेलं आहे आणि साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे। तर झाकणही ठेवायची गरज नाही आहे, अगदी लगेच तो असा बघा तयार होतो आणि अलगद असा आपल्याला पलटी मारायचा आहे। आता यावर जर तुम्हाला कोथिंबीर वगैरे, आता उपवासाला काही जण कोथिंबीर पण खातात, म्हणजे आता नवरात्रीमध्ये वगैरे कोथिंबीर चालते, तर मग असं त्यावर तुम्ही कोथिंबीर, जिरं असं तुम्ही हिरवी मिरची कट करून टाकू शकता। तर आता इथे मी अशा पद्धतीने उत्तप्पा तयार करून घेतलेला आहे। तर बघा दुसराही मी तुम्हाला दाखवते, खूप छान अशी जाळी भरलेली आहे। तुम्हाला डोसा करायचा असेल तर तुम्ही पातळ बॅटर करू शकता
आता इथे मी तुम्हाला उत्तप्पा दाखवलेला आहे. यामध्ये तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची आमटी वगैरे असं करू शकता. चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि त्यासोबत सर्व करू शकता. तर अतिशय साधा सोपा आहे, फार काही लागत नाही. नक्की ट्राय करून बघा. कसं झालं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आता मी सगळे उत्तप्पे करून घेतलेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आता यासोबत आपण शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे आणि अशा पद्धतीने उत्तप्पे झालेले आहेत. तर अगदी पोटभरीचा नाश्ता होतो. तर हे बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. बाय बाय.